कसे काय म्हणजे आई, मी, भाव तिघाही जण आज मंदिराकडे जात होतो. कारण जसं की काल बोललेलं आहे आमचं सप्तो स्टार्ट झालेलो असं आणि आमच्या गावचं सप्तो 1.5 दिवसांचो असता. सो आज आमचं सप्तो संपता मंदिरात इलो तर कालो तर झालेलो आणि देव वगैरे सगळं बाहेर घेतलेल्यानी आणि मस्त देवाचं नामस्मरण करत करत आपण आता पालखी एका मंदिराकडनं दुसऱ्या मंदिराकडे चालत चालत घेऊन जातलो. पहिला तर आम्ही मेन मंदिराकडनं म्हणजे श्रीदेव लिंगेश्वर मंदिरकडनं श्रीदेव रवळनाथ मंदिर जवळ येऊन पोहोचलो. इकडे गेल्यानंतर देवाचं नामस्मरण झालं, देवाचं दर्शन घेतलं. पालखी आणि देवांसोबत सगळे मंदिराची एक प्रदक्षिणा घेऊन पुढच्या मंदिराकडे जाऊ निघालो आणि या एका मंदिराकडून दुसऱ्या मंदिराकडे जाण्याच्या प्रवासात किती मजा असता तुम्हीच बघा. याचो कंप्लीट ब्लॉग आपल्या चॅनलवरती इल्लेलो असा. त्यानंतर आम्ही पुढच्या मंदिराकडे येऊन पोहोचलो. त्या म्हणजे आई भराडी देवीच्या मंदिराजवळ. या आमच्या कुलदेवीचा मंदिर असा. इकडे गेल्यानंतर दर्शन वगैरे घेतल्याने आणि पालखी पुन्हा एकदा पुढच्या दिशेक जाऊ निघाली. त्यानंतर आपण नदीवरती येऊन पोहोचलो आणि इकडे भटजी काका येतात. त्यानंतर पूजा होता आणि एक मोठी आरती सुद्धा घेतली जाता. आरती वगैरे झाल्यानंतर देवाचा नारळ असता जो की पाण्यात टाकतात, जो घेण्यासाठी गावातले कोण पण पुढे जातात. त्यानंतर देवाची आंघोळ वगैरे होता आणि खरं तर टाकलेला नारळ असा तो एक देवाचा प्रसाद असता. तर प्रसाद खात खात बाहेर येतात. त्यानंतर मस्त परत एकदा दर्शन घेतात, तीर्थ घेतात. त्यानंतर आपण मंदिरात इल्लेलो. इकडे आपण छोटंसं मुलगं भेटलो, त्याच्यासोबत टाइम घालवलो आणि त्यानंतर मस्त देवाचा प्रसाद घेतलो.